त्यानो कसे असास? बरे असास ना? बरेच राहावा. खुसखुशीत चटपटीत पदार्थाची गोडी. त्यावर अधिक असा मालवणी भाषेची गोडी. युट्यूबकर आणि कोकणकर तुमका कशी वाटता परब किचन मध्ये स्नेहा आणि सरोजची जोडी. आता जोडी जमली, पण जोडी जमल्यानंतर रोजचा प्रश्न असता प्रत्येक गृहिणींका असतात. उद्या संकष्टी झाली, आता उद्या काल. काय? नॉन-व्हेज. अरे बापरे! आता कपाळा काटे. रोज काय भुर्जी, अंड्याचा रस्सो. चला बाजारात जायचं. सगळ्यात स्वस्त असता, मस्त असता आणि हमखास बाजारात मिळतात. कोणती? अहो लाईव्हमध्ये सांगा. नाही ना ओळखलास? नंतर आठवला की सांगा. तोपर्यंत आम्हीच सांगतो. तसा तुमका कळाला असत. सरोजनी लिहिलंय ना. काय? कोळंबीचं रस्तो. पण तुमका माहितीये बाजारात गावता हमखास, पण त्याच्यामध्ये पण शिळी कोळंबी गावण्याचा प्रकार जो असतो ना जास्त असता. कारण ती स्वस्त असो एवढं सारं वाटो ₹100 असतं ना, तर एवढं सारं वाटो लावून ठेवलेलं असतं. आणि एकीकडे जी ताजी मस्त फडफडीत अशी कोळंबी असते ना, त्याचं 50 वाटं चे 10-12च असतात. एवढंसं लावलेलं असतं. त्याच्यामुळे आता तुम्ही ठरवा, की तुमका एवढं मोठं वाटं होयो, की एवढं वाटं होयो. कारण कोळंबीमध्ये सर्रास फसाक होता शिळी कोळंबी आणि ताजी कोळंबीमध्ये. आणि तसं लोकं ज्याका खाऊचा ते कुठल्याही चालतात हो. हां. जाऊ दे आता चला आपण आता त्याच्यावर नको जाऊया. कोळंबीमध्ये पण प्रकार असतात. आता आपण सुकट जी बनवतो कर्दी, ती पण गावतात. तिचा पण सार छान होता. शक्यतो तिचा सार करतात. अशी मोठी कोळंबी असतात ना, त्याचा सार नाही. त्याचं अशी भाजी वगैरे छान लागतं आणि कोळंबी भात आपला जो परब किचन लाईव्हमध्ये आताच केलं होतं. नाही केलं असं तर व्हिडिओ सेव्ह झाला असेल तो बघा. आज आपण करतो जाड्या कोळंबीचा सार. कर्दीचा नाही हां, कोळंबीचा सार. तर त्या सार आहे ना, प्रत्येक वेळेस डाळ नियोजन नसतं ना. काय नियोजन नाही तर काय? गावली तर घेऊन येला. मांदेलीचा सार असू दे, कोळंबीचा सार असू दे, परत आपल्या हिरव्या चटणीतले बोंबील असन दे, ते तर हिट रेसिपी हां. थंड. हिरव्या हिरव्या चटणीत ते बोंबील आणि बोंबील ना ह्यो प्रकार असलो जरी छोटो मासो, दिसता असो बारीक, पण पण तो तो थंड. मासो थंड असता पण त्याचे फायदे पण खूप असतात. असे म्हणतात ना आठवड्यातून 2 दिवस तरी मासे हा प्रकार नक्की खावा. कारण माशांमध्ये आपल्याला जे प्रोटीन्स मिळतात आणि फायदे मिळतात ना ते Google करा नाहीतर एआय करा. चला आता पुढे हां. जाऊया. तसं सरोज बोलता बोंबील. बोंबीलमध्ये खूपच फायदे असतात. आपल्याला दुखापत झाली असत, तर सुके बोंबील आहेत ना, ते आपण हे करायचे. आता ही संपूर्ण तयारी करून घेतलेली आहे. कोळंबी सोलून घेतलेली आहे. आपला जो मालवणी कच्चा वाटाप असता, ता तयार आहे. बघा त्यात आपल्याला लागतला ओला खोबरा, परत हे मिरचे, लसूण, आल्याचा तुकडो, कोथिंबीर, थोडंसं कांदो फोडणे, कढीपत्तो फोडणे, ह्या आपली बडीशेप, धने, टोमॅटो, कोकमा आणि ह्यो वाटूक कांदो. हे एवढा साहित्य घेतलेला. तेल आणि पाण्याचं काही साहित्य तुमका सांगूक नको. आजची तारीख 6 ना, काल 5 तारीख होती. आजची तारीख आज 6 बुधवार आणि आज आपण करतो नॉन-व्हेज. कारण नॉन-व्हेज असं दिवसाच्या एक काहीतरी व्हाया. म्हणजे ती फ्राय मच्छी तरी होई किंवा सार तरी व्हाया. तर आज आपण करून दिलं सार. आता मी धने, बडीशेप आणि मिरचे टाकून घेतलंय. त्याच्यानंतर आपली ही लसणीचे पाकळे, ह्या आला आणि ह्यो जो कांदा बारीक नाही हां, मोठं. म्हणजे अर्धो कांदो मी फोडणीत ठेवलाय आणि अर्धो असं वाटून घेतलंय. तो. आता ह्या आधी फिरवून घेते. मिरची जर तुम्ही भिजत घातला असाल तर काय, पण ही पूर्ण कुरकुरीत आहे. आता उन्हाळ्यात थोडी कुरकुरीत असता. मी पाणी घातलंय थोडा आणि या फिरवून घेते. आज तुमचं काय बेत आहे तो पण आमच्याबरोबर शेअर करा. सांगा आज तुमका काय गावला बरीच जण बाजारात? होती त्यांनी लिहिलं अजून स्टार्ट नाही केला. अरे होय, होय. अजून एका वाटूचा हो, वाटूचा. पहिला असाच पाणी थोडंसं घालून हे बघा. मस्त असो ठसको पण येलो. गंधासारखा वाटू आहे हां. हा. साराचा, चटणीचा एकदम गंधासारखा वाटू द्या. आता हे टोमॅटो घालून घेते. मिरची घातलास ना, तर असा बोटाने वगैरे नाही शक्यतो चमच्याने करा. कारण चमच्यानच करा. भगभगता. भगभगता.
आज आमका वाईज उशीरच झालो हा. दोघा तिघांनी तुमच्याकडे पण कंप्लेंट केली, अजून नाही केला होय होय स्टार्ट. होय होय. सॉरी त्याच्याबद्दल. कधी कधी ते लाईव्ह येताना वर खाली होता, टायमिंग असं देतो, पण 10-15 मिनिटं तुम्ही वाट बघा, आम्ही नक्की लाईव्ह हे येतो. आता असा वाटून झालेला. बघा पण या मिरचीचा कलर बघा, रंग आपण काय जी सुरेख हिरवा मस्त. बेडगी मिरची वापरली आहे ना, मस्त सुरेख रंग येलेला आणि ह्यातला ना थोडा मी काढून ठेवते की ते ह्याच्यातच ना आपण आपला खोबरा वाटूया. आता ही जी पेस्ट आहे ना, तुम्ही मच्छीचे तुकडे जर आणला असाल ना आज, तर त्याला लावा आणि फ्राय करा रव लावून. बघा छान मच्छी फ्राय होईल. ही लागते ती सगळी, पण मी खोबरा वाटूसाठी खोबऱ्यात पण कसं मग नंतर तो ऑरेंज कलर आता येतात. सविताने दिलंय की परत एकदा रेसिपी सांगा. आता आपण 8-10 मिरच्या घेतल्या, बेडगी मिरच्या हम्म. लाल हा. हो. आणि त्याच्यानंतर आपण 1 चमचा धणे घेतला, थोडासा बडीशेप घेतला आणि लसूण घेतला. कांदा घेतला का? कांदा अर्धा घेतला, अर्धा फोडणीला ठेवला. आता टमाटर घातला आणि हे बघा असं मिक्सरला वाटून घेतलं. आता आपण खोबरं घालून वाटून घेतोय. पण हे वाटणं पण असं बारीक असलं पाहिजे. जेवढं होईल तेवढं बारीक वाटायचं. आज आपण करतोय 6 तारीख बुधवार कोळंबीचं सार. हे बघा इथे कोळंबी अगोदरच सोलून ठेवलेली आहे. तुमका काय कोळंबी सोलू होई कशी ते काय दाखवायची गरज नाही हा. आणि त्या कोळंबीत काय लावची गरज नाही कारण आपण नाही, सारात सारात घालतो. घा. ही मीडियम साईजची कोळंबी आहे. हा. ह्याच्यामध्ये टायगर कोळंबी पण मिळतात. जेवढं होईल तेवढं असं बारीक वाटून घ्यायचं. मस्त आपलं वाटून झालं आणि रंग बघा. मिक्सर थोडस तापलो कारण मच्छीचं वाटप आपल्याला बारीकच वाटायचं असतं. नाही तर मग त्याला चव नाही येत. हा. हे बघा. तुम्ही ग्रेव्ही करा, चटणी करा, तिथल्या तिथे असं टिकल्या टाईप करा. ते बारीकच गंधासारखं वाटा. झालं. किती वेळ लागतोय आपल्याला? आता मी कढई घेतली जाड बुळाची. फक्त काय आपण वाटप वाटायचंय. आता ही कोकमं घेतली काही काही ठिकाणी चिंच सुद्धा घालतात. ज्यांना नाहीच कोकमं मिळत ती लोक चिंच आपल्या इथे घालतात. पालघर साईडला घालतात बघा. हा. चिंच असते ना, चिंच प्रत्येक ठिकाणी असते. मुंबईत पण चिंचेची झाडं, आमच्या बिल्डिंगच्या बाहेर पण चिंचेचं झाड आहे. तर ती चिंच चिंच कशी स्टोअर करायची? आता कोकमा बाहेर ठेवतात. ती काय फ्रीजमध्ये ठेवणच नाही. तो व्हिडिओ करूया आपण. हा. आता कशाला सांगताय? जर थोडं माहिती असेल तर खाली कमेंट करा. हा. तुमका माहिती हा. हवी असेल तरी सांगा चिंच कशी स्टोअर करायची. हा. कारण गावी देता आमची जाव पण असे हुंडे देता चिंचेचे गोल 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 गोल. चिंच, कैरी, कोकम असं नाव ऐकलं की तोंडात जरा पाणी सुटतं ना. सरोज आंबट. आंबट गिळतात होय. हा, मला आंबट वस्तू खूप आवडतात. पहिला सरोज लोणचा इतक्या खायचा ना, तरी आता त्याच्या कमी आहे. घरात असता लोणचा आहे, आहे. असा नाही. एक टाइम माझ्या नाही गावचा, पण त्याच्या घरात गावता लोणचा. पूर्व तयारी आता सरोजनी कशी कोळंबी वगैरे सोलून ठेवल्या, खोबरा पण कापून ठेवलेला. मग आपल्या रेसिपी की जेवण असू दे रोजचा करू टाइम लागत नाही. तर तेल ओतले एक पळी मी. तुमचं सगळ्यांचं आपल्या परब किचन मध्ये लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही खडेसून खैसून कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघता सा तुम्ही सांगा. प्रदीप सुतारने लिहिलं आम्ही पण अशीच करतो. हम्म. ओके. मनीषाने लिहिलं आम्ही कोळंबीचं डोकं खडकातून आणि साला सकट सार करतो. ओके. हा, म्हणजे डोकं काढतात आणि मधला पार्ट असतो ना पाटची हा आणि शेपूट ते पण मधलं छान असतं लागतं. ते पण छान लागतं. सविताने लिहिलं मी चिंच टाकते वाटण हे करताना.
ती पण चांगली टिप आहे. पण आम्ही टोमॅटो टाकला चिंचेच्या टोमॅटो बदली. आणि आम्ही कोकम वापरतो. मालवणी सर्रास कोकम असतात. आम्हाला सार म्हटलं की टोमॅटो आमच्याकडे आलाच. हं. मग तसा तुम्ही आम्हाला भरपूर सारा प्रतिसाद पण दिलेला आहे. टोमॅटोचं सार असू दे. फक्त आम्ही कैरीच्या सारात नाही घातलं ना गो. हं. ते काय नको. कारण कैरी ऑलरेडी आंबट असता. त्यात आम्ही कोकमा पण नाही घातलं. हां. आता कांदो चांगलं भाजून घेतलं. आता घालूया आपला जा वाटलेला वाटा. ओके, हां. ओके. चालेल. थँक यू भार्गव. माझा मेसेंजर आला. आता ह्या वाटप ना कच्चा असता त्यामुळे काय करायचा ह्या चांगला भाजून घ्यायचा. फटफट आणले. स्नेहाली इथे आहे ताई जोगेश्वरी ईस्ट मधून. धन्यवाद. तुमचं स्वागत आहे आपल्या परब किचन लाईव्ह मध्ये. आज आपण कोळंबीचं सार बनवतोय. छान असं हे परतून घ्यायचं कारण ह्याला 2-3 मिनिटं तुम्ही इथे द्याच कारण गरमीचे दिवस आहेत. कच्चं खोबरं घालतोय आपण त्यामुळे हे चांगलं परतलंच पाहिजे. ही अशी चटणी म्हणा सार म्हणा आता फ्रीज होत आपल्याकडे. पहिल्याची लोक अशी पाण्यामध्ये टोपा ठेवून बुधवारचा शुक्रवारी खायचे, रविवारचा बुधवारी खायचे. अक्षताने दिलं तुम्ही खरंच छान वाटता. एक नंबर जोडी नणंद भावजे. नाही आम्ही नणंद आणि भावजे नाही आहोत. तसा एक जावा नाता जावा. लागता पण नणंद भाऊजाईचा. पण जावाचा भाव. हा तसा म्हणतात ना सख्या जावा. आणि मैत्री कशी पक्की असतात तशा पक्क्या नंदा भाऊजाया. हां, तसं तुम्ही म्हणू शकता. हा थोडीसा खट्टा, थोडंसं मिठा दोन्ही गोष्टी आयुष्यामध्ये असायला हव्यात अशी मैत्री असते. सुहासिनीने दिलं हाय मस्तच आजचा बेत. माझ्या मुलीला कोळंबी खूप आवडते हा आणि वहिनीच्या मुलीला तिला आजकाल नॉनव्हेज काहीच नाही आवडते. अगोदर तरी बोंबील तरी खायची. हो. बोंबील बोंबील फेवरेट तळलेले बोंबील. हय तव्यावर टाकले की हय उभ्या राहावा. लहान होता तेव्हा मम्मी आता दे मम्मी दे. आता काहीच नाही. आता त्याला काय नको. शी टर्न इंटू व्हेजिटेरियन. फक्त अंड्याचा रस्सा अंड्याचा ना? रस्सा वयो तेव्हा फोडलेला अंड्याचा रस्सा. हां. तुमका वही रेसिपी फोडलेल्या अंड्याचा रस्सा. आता मी अ, चांगला फटफट फटफट झाला. 5 किती मिनिटं केले तर तुम्ही सांगा. लाईव्ह मध्ये तुम्ही असं असतं. पाणी घेते हं. आता. सार म्हटल्यावर आपल्याला किती पातळ आणि किती हवं तांब्या भरून पाणी तर घेतलेलं आहे मी. ते तुमचा अंदाज आहे ना. हा अस्मिताने लिहिलं आय वॉन्ट टू मेक इट लाईक दॅट टू. म्हणजे मला पण बनवायचंय. ते माझं इंग्लिशमध्ये वाचलं जातं. आता मुलांना शाळेंना सुट्टी आहे आपल्या त्यामुळे कोळंबी म्हटलं ना की कसं साफ करा परत ती मग हे करा त्याला मग वेळ लागतो. आताच्या कोळणीना काय काय सोडून देतात फक्त तिथे आपल्याला उभं राहावं लागतं. नाहीतर आता तर काय झालंय फोन करायचा ताई मला कोळंबी असेल तर एक वाटा सोलून ठेव. मग इथे तोपर्यंत वाटप करून ठेवायचं. अक्षताने लिहिलं काय चुकीचं बोलली का? नाही हो, तुम्ही काय नाही चुकीचं बोलले. नाही तुम्ही नाही सांगितलं की आम्ही जावा-जावा पण आहोत आणि नणंद भावजोई पण आहोत. हो असं सांगितलं बस. तुम्ही काही चुकीचं नाही म्हणालात. नाही. तुम्ही छान हां, बोलता ताई. हां, म्हणजे माहिती नसेल तर विचारायला काय आहे. हां. तसं आम्हाला रस्त्यात सुद्धा भेटल्यावर विचारतात, "बहिणी आहात काय? जावा-जावा आहात काय? नणंद हं. भावजाई आहात काय? की मैत्रिणी आहात?" हां. पण अशा बघायला गेलं तर आम्ही सख्या जावा. मी मोठी, ही सगळ्यात छोटी. आणि एक मधली आहे. झाला सार सार काय? एक हं. कढी लौकी सार झाला. आता आपण घालूया त्याच्यात चवीपुरता मीठ. आणि आपली ही कोकणातली आमसुला. तुम्ही कोणत्या पद्धतीने सार करतास? चिंच घालून करतास तर काय करतास? कधी चिंच घालतास? एका ताईंनी आता सांगितल्यानी होती वाटते वेळी. मगाशी वाटतं. मी हां.
चटणी परतले तेव्हा थोडी कोथिंबीर घातली नाही, पण आता घालतोय. नंतर शेवटाक घालतले. आता काय कड येऊची वाट बघायची आणि मग आपण कोळंबी सोडायची. बघा झटपट होता की नाही. तुमचं काय काय मेनू असतात तो अक्षताने सांगा. लिहिलं तुम्ही राहायला कुठे? आम्ही रा विरारला राहतो. विरारला जावा आहोत समोरासमोरच राहतो. समोर बिल्डिंग आहे आमची. स्नेहाने लिहिलं ताई मी आता कोळंबी सार केलं आहे. आम्ही देवगडची आहोत. हो. मी पण देवगडचाच असे. अक्षताने कमेंट चांगली केली हां. तुम्ही शोभत आहात खरे मालवणचे. थँक यू. धन्यवाद. हां. तुम्हाला आम्ही जर मालवणी. हां. तुम्हाला जर आवडलं तर डबल टॅप नक्की करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा आपलं लाल असं झणझणीत असं कोळंबीचं सार बनवलं आपण. हो. असं कोळंबी गरम मसाल्यात टाकली तरी होतं हां. हो. कोळंबी हा प्रकार भरपूर प्रकारे बनवू शकतो. कोळंबी भात, कोळंबीचा सार, कोळंबी कोळंबीचा फ्राय. रस्सा, फ्राय सगळं होऊ शकतं. कोण बटाटा घालून करतं, कोण हां. सुकी नुसती तव्यावर कांद्या टोमॅटोवर परतून करतं. अशी पण फ्राय करतात ना तुम्ही छान. सांगा आणखीन कोणत्या असतील? आम्ही नावं आता घेतल्या त्या रेसिपी बद्दल आणखीन कोणत्या असतील त्या तुम्ही सांगा लाईव्हमध्ये. मीठ घातलं की घालायचं बाकी? मीठ घातलंय बघ हं. चमच्यात होता. अगोदर मीठ घातलं, हं. अजून कोळंबी नाही घातली. आता कड यायला लागलाय. हां. हे बघा आता कढ इल्याबरोबर आपण ही कोळंबी घालून घेऊया. गुलाबी कोळंबी घ्यायची. गुलाबी ही बघा. सफेद नको. हां. हां, सफेद नाही. तिची मूछ रवली ही बघा. कोळंबी घातल्यावर सारा जो कड इलो होतो तो थांबलोत आहे. आता परत मी मोठी गॅस घेतलाय करून आणि कोळंबी आहे ना तुम्ही सारात घाला, नंतर चमचो घाला, ढवळा. बिनधास्त करू शकतास. कारण कोळंबी काय होता, भले अशी असत, मग ती काय होता गोल होता. चक्र होता तिचा तयार, जशी शिजात तशी. रेखाने लिहिलं मसाल्याचं वाटप कसं बनवलं ते सांगा. आता तुम्ही सांगू शकता कड येईपर्यंत. हां, आपण अ, बेडगी मिरच्या घेतल्या, 7-8 तरी घेतल्या. 1 वाटी ओलं खोबरं घेतलं. त्याच्यानंतर धने घेतला 1 चमचा, अर्धा चमचा बडीशेप. तिरफळा असतील तर तुम्ही नक्की घाला. मच्छीच्या साराला मालवणी कोणाकोणाला वास आवडत नाही, ते घालत नाही. त्याच्यानंतर थोडासा कांदा, लसणीचा कांदा, पुरा अख्खा गड्डी लसणीचा कांदा, अर्धा कांदा वाटपाला घातला. त्याच्यानंतर पाणी घालून वाटून घेतला आणि 2 टोमॅटो घेतले मी. टोमॅटो आम्ही प्रत्येक साराला वापरतो. ते मी 2 टोमॅटो वाटतेवेळी घातले. सगळं मिश्रण वाटून घेतलं. आधी मिरच्या वाटून घेतल्या. मिरच्या, धने आणि हे. जर तुमच्या मिरच्या जर दब असतील, कुरकुरीत नसतील, तर तुम्ही त्या पाण्यामध्ये लागलीच करायचंय तर गरम पाण्यामध्ये घाला. पटकन नरम होतील आणि वाटल्या जातील सहज. गंधासारखं एकदम वाटून घ्यायचं आणि मग ते 2 मिनिटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. लसूण फोडणीला घाला, कांदा घाला, कढीपत्ता घाला. आम्ही कांदा आणि कढीपत्ता घातला, लसूण फोडणीला नाही घातला आणि ते चांगलं वाटप मी 2-3 मिनिटं छान परतून घेतलं आणि त्याच्यात आपल्या हवं तेवढं किती पातळ तुम्हाला सार हवंय, किती घट्ट हवंय. कोणाला सार असं चटणीसारखं हवं असतं. पण एवढं असं हे सार पातळ पुरे. कोळंबी शिजाक काय जास्त वेळ लागायचो नाही. एका कडावर रटमटीत चांगलं एक कड येऊ दे. आपला कोळंबीचा सार लगेच तयार. रेसिपी आवडत असाल तर स्क्रीनवर लगेच डबल टॅप करा. जसं आमच्या जोडीत करतास त्याका पण डबल टॅप करा. आपल्या मालवणी भाषेसाठी तर स्क्रीनवर डबल टॅप होऊनच जाऊ दे. नम्रताने दिलं मी देवगडची खाडी समोर राहते. अच्छा. तुम्हाला माहितीये का देवगडची खाडी कुठे आहे वहिनी? आता देवगडला खाड्या हां. आहेत भरपूर. तशी तारापुरीला पण एक खाडी हां. आहे. आता मी सध्या सांगते मी मिठबावला राहते. मिठबावचा समुद्र जवळ एकदम आपल्या कुणकेश्वर देवळाच्या बाजूला. फक्त 20 मिनिटं लागतात चालत. गाडी असेल तर पटकन जाल. चला आता कोळंबी जास्त पण शिजवायची नाही, नाही. नाहीतर ती चांबट होते ना. हो, रबरासारखी होतली. हां. तिचा तो नरमपणा ना
तो रवाचो नाही. आता चांगलं रटमटीत कड इलो आणि सुगंध छान येता. जशी कोळंबी शिजली ना, की ती सारात एक अर्क सोडता आणि तो एक सुगंध येतो बघा सारात. मीठ वगैरे सगळं घालून झालेलं आहे आणि आपलं सार तयार आहे. आता कोणाचे काही प्रश्न असतील किंवा कोणाचा काय विचारूचा असेल तर तुम्ही आता विचारू शकता. तसं आपली रेसिपी झालेली आहे. वरुणाने लिहिलं व्हेरी गुड. थँक यू वरुणा. कशाबद्दल? रेसिपी बद्दल असेल. अच्छा रेसिपीबद्दल. मी म्हणते नक्की कशाबद्दल? हं. हो. सविताने लिहिलं वॉव! मस्तच. थँक यू सविता ताई. आता हे बघा आपली कढ आली आणि आपलं हे लाल झणझणीत असं तिखट. मिरच्या जास्त वापरल्या ना की तिखटपणा जास्त येतो. स्नेहा खोतने लिहिलं आय एम पण म्हणजे मी पण मिडबाव कुणकेश्वरची आहे. अरे वाह! खोत म्हणजे तिचं आडनाव खोत असं लिहिलं हां. चला. आपली वेळ झालेली आहे जेवणाची बहुतेक. हं. कोणाकोणाक सार खाऊ घेऊचा तर नक्की यावा. आपलं स्वागत असा परब किचन लाईव्हमध्ये. गरमागरम सार आणि आपलं ह्यो वाफाळलेलो भात मोकळो. सर्वच वाटा उकडलेलो भात असा ना उकडो भात तसं झालं आणि सुटसुटीत हा बघा. शीतान शीत दाण्यान दाणो दिसता. हो ना, तुमका आता खरा सांगतोय. ह्यो जो भात आहे ना, जर कोणाक हवं असाल तर ॲड नाही हां, पण एक हां. माझा स्वतःचा अनुभव सांगते. आमच्याकडे नालासोपाऱ्याला ना करारी म्हणून हे आहे राईस फॅक्टरी आहे. करारी राईस लोकांना माहिती असेल, जुने आहे ते. तर त्यांच्याकडे ह्यो ना ह्याला काचेची गुडिया असं राईसचं नाव दिलेलं आहे. म्हणजे ह्या तांदळाला काचेसारखा असतो ह्यो, पारदर्शक आणि त्याचा ह्यो भात असं होता आणि जुनो भात ते त्याच्यामध्ये फेमस म्हणजे त्यांचा ह्यो तांदूळ एकदम फेमस आहे. कळतात ना बघा स्पेशलिस्ट. ना, शीतान हां. शीत मोकळं-मोकळं झालेलं. हां. आणि असं म्हणतात ज्यांना डायबिटीज वगैरे असतात किंवा होऊ नये, त्यांनी ह्याच्यामध्ये जी-आय कमी असतात, ग्लुकोज इंडेक्स बोलतात ना, तर हं. ह्या भातामुळे तुमचं डायबिटीज वाढणार नाही. तर तुमका जर कोणाक वयो असाल, तर ही ॲड नाही आहे. असंच मी तुम्हाला सांगते, ही राईस तुम्ही नक्की ट्राय करू तसा शकता. कोणी-कोणी विचारता, "हो एवढं मोकळं भात हा, हां. मग खयचं वापरतास? काय हां, तर वापरता?" ह्यो वाडा आपलो करारी मिलचो आहा, आपल्या नालासोपाऱ्याक जर तुमका वेस्टला असा. चला, आता अशा प्रकारे आपल्या ह्या कोळंबीचा असा झणझणीत लाल बुंद असा सार झालेला. जर तुमका परब किचनचे मालवणी मसाले ऑर्डर करूचे असतील, तर नक्की खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलाय 9766953545 या नंबरवर तुम्ही ऑर्डर करून मसाले आपले घरपोच डिलिव्हरी मिळवू शकता. आणि जर ह्या सार करूचा असाल, तर तुमका आता ही रेसिपी पूर्ण आम्ही सांगितलेली आहे, ती नक्की ट्राय करा सेव्ह आणि होतलो व्हिडिओ. हां, तो जाऊन बघा. थोडं मोठं होता. कारण आमचा कसा होता, काही-काही जणांचे कमेंट असतात. आता तुमका एखाद दुसरी कमेंट जी चांगली कमेंट होती, काल रात्री मी यापासून ना स्क्रीनशॉट घेतलाय. कारण तुम्ही खाली कमेंट करा. तुमची कमेंट आम्ही नक्की वाचतो आणि त्या कमेंटला आम्ही रिप्लाय पण देतो. तर आता जसं एका ताईने लिहिलेलं होतं, की आम्ही 5 किलोचं सुकं खोबरं होतं ना, ते आम्ही स्टोअर कसं करायचं किचनवर टाकलेलं आहे. तर त्यांनी म्हटलं, "काय हे 5 किलोचं सुकं खोबरं तुम्ही आणून स्टोअर करता? काय दुकानं काय बंद होतली काय पावसाळ्यात?" तर असं नाही हां, त्या ताईंचं नाव सुनीता त्या सुनीता शेवगावकर असं त्या ताईंचं नाव आहे. पण आम्ही त्यांना उत्तर दिलं, की साठवणूक करण्याची प्रत्येकाची गरज असते. पावसाळ्यात सणासुदीला खोबरं खराब होतं आणि गावाकडची जी लोकं आहेत, तिथे पावसाळ्यात रस्ते बंद होतात, लाईट बंद होतात. मग त्यांना या साठवणुकीचे पदार्थ काही-काही ठिकाणी गरजेचे असतात. साठवणीच्या हां, प्रकाराचा आपल्याला फायदा असो असता, की कधी काळानंतर हां. नारळ महाग होतात, मग सुक्या खोबरा पण डबल टिबल किमतीचा होता. मग असा जर साठवणूक जर तुम्ही केला असाल आणि नाहीच जाऊ भेटत आहे, तसा हल्लीचाच उदाहरण आहे मागच्या 5-6 वर्षाचा. मग तुमचे हे साठवणीतले प्रकार उपयोगात येतात. ते पारंपरिक पुराण काळातून चाललेले तसं आहेत. तेच उत्तर हां. मेघा गांभरे ताईंनी दिलं, की गावाकडे पावसाळ्यात मसाले, पापड, लोणचे, खोबरे, कडधान्य भरून ठेवतात. कारण मुसळधार पावसात कुठे जाता येत नाही. पण शहरात दुकाने चालूच असतात, तर एवढी साठवणूक कशासाठी? असं आहे. पण कसं आहे म्हणजे ह्या दोघा ताईंनी तेच लिहिलं. तर साठवणुकीचं उत्तरच ते आहे, की प्रत्येक वेळेला कसं होतं, की गोष्ट महाग पण होते. जी लसूण आता स्वस्त मिळते, ती पावसाळ्यात महाग होते. जे खोबरं आता स्वस्त असतं, ते पावसाळ्यात महाग होतं. कांद्यांचं पण तसंच असतं. जे कांदे आता स्वस्त असतात, ते पावसाळ्यात किंवा वर्षभर महाग होतात. दिवाळीपर्यंत तो हां, खूपच महाग होतो आणि हां. तेव्हा तो मिळत नाही. आता ह्या गोष्टी भरपूर प्रमाणात बघा कांद्याच्या दुकानात लिहिलेलं भरणीचो, साठवणीचो कांदो सुरू असा विक्री.
असं लिहिलेलं आहे. हां, तर तुमका हवंय असत तर तुम्ही साठवा, नाहीतर दुकानं काय बंद होणार नाही नाही. तुमच्या म्हणण्याप्रमाणे. पण हं. आम्ही तर थोडंफार साठवून ठेवतो जेणेकरून आता मसालो हां. म्हणशात, तर मसालो आपल्या वर्षभराचो करूकच लागतलो ना. साठवूचच लागतलो. भले करा किंवा विकत घ्यावा, पण तो साठवूचच लागतलो. प्रत्येक वेळेस तुम्ही खय जातालास हो. तसंच असतं. आम्ही तर तांदूळ पण 30 किलोची गोणी आणून ठेवतो, हो, गहू पण गहू ठेवतो. पण. आपल्यावर आहे. तुम्हाला साठवायचे असेल तर तुमका साठवा. हवे असतील साठवणीचे प्रकार आणि ते कसे हां, साठवायचे, कसे स्टोअर करायचे, कोणते कोणते ते तुम्ही सांगा. खाली आम्ही कमेंट करून सांगा. आम्ही तो व्हिडिओ नक्की करू. लाईव्ह करू किंवा असो व्हिडिओ परत किचनवर जाऊन करू. आता सुशीला ताईने छान कमेंट टाकली. त्या 2 कमेंट अशा घेतल्या मी. हां. आता एक कारण कसं दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजे ना. तुम्ही चांगली कमेंट करा किंवा वाईट कमेंट करा. धन्यवाद. ते कमेंट करा. आम्ही हां. नक्की उत्तर देऊ. सुशीला शर्मा ताईने लिहिलं, "मी डोंबिवलीत सुशीला शर्मा बोलते. मी अयोध्येची सून असे, पण जन्म दादरचा असून शेजार माझा मालवणी होता." हां, म्हणजे ह्या अयोध्यामधून आपल्या दादरला राहायच्या. माका तुमची जोडी बघून बघा मालवणी बोलतात. माका तुमची जोडी बघून माझं लहानपण मी जगतंय. शेजारच्या वहिनीची आणि माझी अशी जोडी होती. आम्ही मालवणी बोलायचो. नाही पण माका मालवणी भाषा खूप आवडता. धन्यवाद. ऐकून माका अजून आठवता. धन्यवाद ताई. माझं वय धन्यवाद. 63 वर्ष. मनापासून धन्यवाद. हां, अशी पण कमेंट असे 2-4 कमेंट मी घेतलंय. पुढच्या वेळेला अजून चांगले-चांगले कमेंट करा किंवा तुमचे जे डाउट असतील ना, हां. ते पण तुम्ही खाली कमेंट करून चांगल्या सांगा. कमेंट करा. हां, तुम्हाला नाही आमचं काही खटकत असेल ती कमेंट करा. हां. त्यांचा चांगला प्रतिसाद देऊ आणि त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद सुद्धा. चला, अशा प्रकारे आता आपला लाईव्ह आपण एंड करूया. आज बाकी आपण भरपूर केला कमेंट आहेत हां. झटपट कोळंबीचं सार. पूर्वतयारी असेल तर सार झटपट होईल. पूर्वतयारी म्हणजे पहिली कोळंबी सोलून ठेवणे. चला, आपला आता आता हा कमेंट वाचण्यासाठी मी घेतलं. रेखाने लिहिलं, "थँक यू सो मच. थँक यू ताई. ताई मी पण हे झालं, मालवणी सार रेड असतं, गोव्याचं सार पिवळं असतं. वाटपात तांदूळ घालतात." असं नम्रताने लिहिलं. हो. हां, जुनी माणसं घालायचे, तांदूळ भिजत घालायचे. मी एक रेसिपी आता हल्ली-हल्ली केली होती. त्यात मी 1 चमचा तांदूळ घातलेले. त्याने ना रेसिपीला एक दाटपणा येतो साराला. हां. खोबऱ्याचा चोथा एका साइडला होतो. मग त्याने नक्की जुनी माणसं पीठ लावायचे, तांदुळाचं पीठ लावायचे. पण आपल्या सारामध्ये तसा प्रकार झालेला नाहीये ताईंनो. हे बघा, हां, गोव्यातली लोकं हे खोबरं न घालता तांदूळ वगैरे हे घालून बघा. वाटून सार करत असं असतील. वेगळं-वेगळं नाही, एकसंगत झालेलं आहे हे बघा. पाणी एकीकडे आणि खोबऱ्याचा चोथा एकीकडे असं आपलं हे सार झालेलं नाहीये. हां, काही-काही ठिकाणी असं होतं हां. आणि शुभांगी ताईने लिहिलं, बरोबर उत्तर दिले ताई. चला, अशा प्रकारे आता आपला हा लाईव्ह एंड करूया आणि माझा मोबाईल हातातून पडला आणि माझं एकदम असं कसं तरी झालं. तुमच्यासोबत पण असं कधीतरी होत असेल घाई गडबडीमध्ये म्हणजे कुठली गोष्ट आपण एकीकडे लक्ष असतं आणि असा हात अलगद असं धरून करतो. पण एनिवेज चला, अंत भला तो सब भला. मोबाईलला काही झालं नाही. रेसिपी आवडत असेल तर स्क्रीनवर नक्की डबल टॅप करा हां, चला अशा प्रकारे आपण आपला लाईव्ह एंड करूया. आणि धन्यवाद. अशीच आम्हाला साथ देत राहा.